उठाव केला. 50 आमदार, 13 खासदार, हजारो लोकप्रतिनिधी, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समित्या, लाखो कार्यकर्ते या सर्वसामान्य तुमच्या या भूमीतल्या या भूमिपुत्राच्या एकनाथ शिंदेच्या पाठीशी उभे राहिले. याचा मला अभिमान आहे. माझी जन्मभूमी आहे. पूर्वीचे लोक फक्त निवडणुका, मतपेटी, फक्त वापरा आणि फेकून द्या अशी नीती राबवणारे लोक. पण आज आम्ही घरात बसून नाही तर लोकांच्या दारात जाऊन काम करतोय, लोकांच्या शेतावर जातोय, बांधावर जातोय, शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचं काम, त्याला मदत करण्याचं काम आम्ही करतोय. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून महेश माझा भरवशाचा बॅट्समन आहे. चौकार षटकार मारून सेंचुरी काढल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास माझ्याकडे आहे. कारण मी त्याचं काम पाहिलंय. खरं म्हणजे मला तर इथं या प्रचाराच्या सभेला येण्याची आवश्यकताच नव्हती. मी म्हटलं होतं विजयाच्या सभेला येतो, पण मला तुमचं दर्शन घ्यायचं होतं. आणि जेवढ्या सभा माझ्या जन्मभूमीत होत आहेत त्याचा अभिमान आहे, मला आनंद आहे. कोविडमध्ये देखील मला आठवतंय कोविड सेंटर उभे करायचे होते, त्याला परमिशन मिळत नव्हती. मी म्हणालो अरे सोडून दे परमिशन, आपण हिम्मतवान आहोत. स्वतःच्या जीवावर कोविड सेंटर उभा करणारा हा महेश शिंदे मी पाहिला आहे. कारण मी पण मला एकदा आला, भेटला, तिकडे भेटायला आला तर मी कुठल्या तरी हॉस्पिटलात होते. एका कार्यकर्त्याने मला एक मोठा मेसेज पाठवला होता. मला म्हणाले साहेब पुन्हा भेट होणे नाही असं वाटतंय. मी ॲडमिट आहे, माझी आई ॲडमिट आहे, माझी मुलगी ॲडमिट आहे. आता मी विचार केला, आता बघा तेव्हा तर आपले पण परके झाले होते, आजारच तसा होता. जे मृत झाले, ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या अंत्यविधीला पण नातेवाईक जात नव्हते. मी म्हणालो हा कार्यकर्ता जर खरंच काही झालं बरं वाईट तर आयुष्यभर माझ्या मनामध्ये ती खंत राहील. आणि उदयनराजे पीपी किट घातला, चढवला आणि गेलो. आणि त्याला समाधान वाटलं, आधार वाटला. तिन्ही लोक बरे झाले आणि आपल्या घरी गेले. कारण एक आधार लागतो, एक मॉरल सपोर्ट लागतो. आणि मग एकदा गेलो की ते सगळ्यांना माहिती पडलं की सगळेच मेसेज टाकायला लागले. मग मी बोला आता मला तर होणार आहे. मग 2 वेळा मलाही कोविड झाला, पण आपल्या आशीर्वादाने मी वाचलो, बाहेर आलो त्याच्यातून. कारण मला तुमची सेवा करायची होती, या महाराष्ट्राची सेवा करायची होती. या महाराष्ट्रातल्या जनतेला काही ना काही मला द्यायचं होतं, म्हणून मी त्यातून बाहेर आलो. खरं म्हणजे महेशचं काम मजबूत असतं. त्याला कॉन्क्रीट आमदार म्हणतात. काय कॉन्क्रीट म्हणजे त्याचा पक्का. आणि जे आपण काम करतो ते पक्का असलं पाहिजे, मजबूत असलं पाहिजे, अशी भावना महेशची नेहमी पाहिली मी. जे काम करायचं ते प्रामाणिकपणे, आणि या प्रामाणिक कामाच्या मागे मेहनत असते, कष्ट असतात. आणि त्या कष्टाच्या जोरावर मतदारसंघात अनेक प्रकल्प आणले. अनेक कितीतरी गावांना पाणी नव्हतं स्वातंत्र्यपूर्व काळापासून.
किती 52 गावं, 65 गावं. पाणी देणारा आमदार हा पाणीदार आमदार आहे. आणि म्हणून त्याने आता मला सांगा, बघा आम्ही रस्त्यावर फिरतो, लोकांमध्ये जातो. पूर्वीच्या आमच्या अगोदरच्या राज्याच्या प्रमुखांना किती वेळा कोविड झाला? फक्त कोमट पाणी प्या आणि घरात बसा. तुम्ही पण बसा, मी पण बसतो. जपानमध्ये कोविड वाढला की आपल्याकडे लॉकडाऊन, चायनामध्ये कोविड वाढला की आपल्याकडे लॉकडाऊन. अरे कोविडच्या मागे लपून कसं चालेल? कोविडला फेस केला पाहिजे. जिथं जिथं आवश्यकता भासली तिथं तिथं गॅस, ऑक्सिजन, जे जे काय उभं करायचं त्या काळात मी केलं, माझ्या सर्व सहकार्यांनी केलं, जीवाची पर्वा केली नाही. अरे आपण आता बसून राहिलो तर कितीतरी लोक मरतील, शेकडो, हजारो, लाखो. मला आठवतंय एक कोविड सेंटर ठाण्यातलं 400 कोविड पेशंट होते. ऑक्सिजन संपणार होतं. मला रात्री फोन आला 12 वाजता, पहाटेपर्यंत ऑक्सिजन संपेल. उदयनराजे एकनाथ शिंदेने भरत असलेला गॅस सिलेंडर नव्या मुंबईतला लिंडे कंपनीतला नांदेडकडे जाणारा वळवला ठाण्यात. 400 लोकांचे जीव वाचले. 400 लोक मेले असते. अख्खा रात्र झोपलो नाही आणि जिकडे आवश्यकता होती तिकडेही पाठवला. तुम्ही म्हणालात मगाशी, लोक म्हणतात झोपतो कधी, जेवतो कधी, उठतो कधी. शेवटी हे जे काय आता धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासून सवय लागली आहे समाजसेवेची, ती करतोय. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने बरं चाललंय. तब्येत चांगली आहे, सगळं होत आहे. कधी मध्ये मध्ये काय थोडा औषध पाणी घेतो. पण हे तुमचं जे जनता प्रेम जे आहे कार्यकर्त्यांचं, हेच माझं टॉनिक आहे, हीच माझी ऊर्जा आहे. आणि महेशचं पण तसंच आहे. महेश पण दिवस रात्र काम करतो. मला त्याचा हेवा वाटतो. एक आमदार असावा तर महेश शिंदे सारखा असावा. आणि म्हणून स्वतःचे पैसे खर्च करून जेव्हा कोविड सेंटर उभा करणारा आमदार आणि दुसरीकडे खिचडीमध्ये पैसे खाणारे, बॉडी बॅगमध्ये पैसे खाणारे, कोविड सेंटरमध्ये पैसे खाणारे, तुम्ही आमचा काय हिशोब करणार? आणि म्हणून जनतेच्या दरबारामध्ये जा. 2.5 वर्षाचं महाविकास आघाडीचं काम आणि 2 वर्षाचं महायुतीचं काम होऊन जाऊ द्या. दूध का दूध, पाणी का पाणी. आम्ही सांगतो आम्ही काय केलंय, तुम्ही सांगा तुम्ही काय केलंय. तुम्ही काय सांगणार? मेट्रो बंद पाडली, कारशेड बंद पाडलं, समृद्धी मार्ग बंद पाडला, अटल, दुसरं काय सांगणार? पण आम्ही सांगतो तुम्ही बंद केलेले सगळे प्रकल्प आम्ही सुरू केले, पुढे नेले. 2.5 वर्षात 4 सुप्रमा दिल्या होत्या. 4 पहिल्या महाविकास आघाडी सरकारने. आमच्या महायुती सरकारने 124 सुप्रमा दिल्या इरिगेशनच्या कामांना. लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्याचं काम आपल्या सरकारने केलंय. याचा मला अभिमान आहे. माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. या लाडक्या बहिणींचं प्रेम आज मिळतंय. जिकडं तिकडं बघतोय लाडक्या बहिणीची गर्दी आणि प्रेम पाहायला मिळतंय. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही आणली, त्याच्यात पण पोट दुखायला लागलं. म्हणाले पैसे येणार नाहीत, हे चुनावी जुमला आहे, हे फक्त महिलांना फसवण्याचं काम आहे.
पण जेव्हा खात्यात पैसे जाऊ लागले तेव्हा म्हणाले लवकर लवकर काढा, लवकर लवकर काढा, नाही तर सरकार काढून घेईल. अरे हे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि आम्ही या माझ्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागेल म्हणून नोव्हेंबरचे पण पैसे टाकून दिले. विरोधकांना काही शिल्लक ठेवलं नाही. अडवणूक करायचं कोर्टात मुंबई उच्च न्यायालयामध्ये कोर्टाने त्याने एक दिला लावून लापा, बोला पळा. आता दुसरा गेला महाविकास आघाडीचं नागपूरच्या कोर्टामध्ये. नागपूरच्या कोर्टात पण माझ्या लाडक्या बहिणींच्या बाजूनेच निकाल लागेल. तुम्हाला मी सांगतो, कोणी माईकाला आला तरी माझ्या लाडक्या बहीण योजना बंद करू शकणार नाही. काय म्हणतात तुम्ही? काय लाच देताय? बहिणींना विकत घेताय? खरेदी करताय का भीक देताय? असं म्हणणाऱ्या लोकांना तुम्ही तुमच्याकडे आल्यानंतर मात्र एक विचारा, का रे बाबांनो तुम्ही आमच्या मुलांच्या तोंडचा घास पळवण्यासाठी का विरोध केला, का कोर्टात गेलात, हे जरूर विचारा. काही बोलायचं? माझ्या लाडक्या बहिणींचा अपमान करणाऱ्यांना आम्ही तर धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्ही पण योजनेत खोडा घालणाऱ्यांना चांगला कोल्हापुरी जोडा दाखवल्याशिवाय थांबू नका. आणि मी आपल्याला एवढंच सांगतोय, आम्ही पूर्ण पैशाचं नियोजन करून ही योजना सुरू केली. आता 20 नोव्हेंबरला मतदान झाल्यावर 23 नोव्हेंबरला निकाल झाला की डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आम्ही टाकणार. आणि फक्त डिसेंबर नाही, पुढच्या पूर्ण कालावधीचे पैसे त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि तुम्हाला मी आता जाहीरपणे सांगतो, हा एकनाथ शिंदे, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही ठरवलंय की आमच्या लाडक्या बहिणींना फक्त 1500 नाही ठेवायचं. तुम्ही ताकद दिली, तुमचे पैसे वाढणार. 1.5चे 2, 2चे 2.5, 2.5चे 3, त्याहीपेक्षा जास्ती तुम्हाला बळ दिलं तुम्ही तर ते वाढतील. आणि आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे. लखपती हे आमचं स्वप्न आहे. मोदीजींची लखपती दीदी योजना, ड्रोन दीदी योजना, उज्ज्वला जनधन योजना, अशा अनेक योजना आहे. आणि त्याच्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना ही देखील सुपरहिट झाली, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. 3 गॅस सिलेंडरचे अनुदान मिळाले का महेश? 3 गॅस सिलेंडरचं अनुदान चालू झालं. 3 गॅस सिलेंडर पण तुम्हाला आम्ही दिले, त्याचंही अनुदान मिळणार आहे. लाडक्या बहिणी खाली ते जरा दबून गेले, तिला पण बाहेर काढायचे. मुलींना डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं आहे, त्यांनाही आम्ही मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतला. मोफत शिक्षण. एका मुलीने आत्महत्या केली, आम्ही लगेच निर्णय घेतला, आमच्या राज्यात कुठल्याही मुलीच्या आत्महत्या शिक्षणासाठी होता कामा नये. हे सरकारचं काम आहे. आज माझे लाडके भाऊ इकडे आहेत. लाडक्या भावांसाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना 6,000, 8,000, 10,000 भत्ता देणारं हे देशातलं पहिलं राज्य आहे महाराष्ट्र. कुणी कधी विचार केला होता? माझ्या शेतकऱ्यांचे पंपाने शेती करणाऱ्यांचं वीज बिल माफ केलं. मला मगाशी महेश आणि सांगत होते की 3 लाख, 4 लाख, 5 लाख, 7 लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याचा माफ करण्याचा निर्णय आम्ही घेतला. 0 बिल आले, 0 बिल आले. बघा, शेतकऱ्यांच्या मागे उभं राहणारं सरकार आहे. विरोधक म्हणतात
आता तुम्ही माफ केलं, आता मागचं काय? अरे आम्ही पुढचं घेत नाही तर मागचं काय घेणार? 6,000 रुपये मोदीजी देत आहे, 6,000 आपण देतोय. 1 रुपयात पीक विमा योजना आपण देतोय. आता शेतकऱ्यांना दिवसा वीज देणार आणि हा कार्यक्रम आम्ही आता सुरू केलेला आहे. शेतकरी आमचा अन्नदाता आहे, मायबाप आहे आणि आमच्या तिजोरीवर पहिला अधिकार माझ्या बळीराजाचा, शेतकऱ्याचा आहे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितोय. आणि म्हणून मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, गरिबीतून वर आलोय, गरिबी पाहिली आहे. त्या काळची परिस्थिती, माझ्या आईची परिस्थिती तगमग पाहिली आहे आणि तेव्हा ठरवलं, सांगतील हे करतो, ते करतो, ते करतो, ते करतो, पण 2.5 वर्ष कुठं होते हे त्यांना विचारा. आमच्या लाडक्या बहिणींच्या विरोधामध्ये का कोर्टात गेले ते विचारा. आता म्हणतात लाडकी बहीण सुरक्षित बहीण. लाडकी बहीण सुरक्षित बहीण देण्याचं काम, जबाबदारी आमच्या सरकारची आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणींकडे वाकड्या नजरेने पाहिल त्याला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. फाशीची शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. अरे बदलापूरमध्ये एका छोट्या बालिकेवर अत्याचार झाला तेव्हा हेच लोक नरड फोडून बेंबीच्या देठापासून ओरडत होते, त्याला आणा, त्याला फाशी देतो, त्याला आणा, त्याला ठेचून काढतो. अरे पोलिसांवर जेव्हा त्या नराधमाने गोळीबार केला आणि मग काय पोलीस काय बघत बसतील? पोलिसांनी पण काढली आणि त्याला लावून टाकली. लगेच म्हणायला लागले हे अन्याय आहे. म्हणजे पोलिसांनी काय फक्त त्या मग बोलले असते, जर पोलिसांनी काय केलं नसतं ते काय बंदुका काय शो साठी ठेवल्यात हे पण म्हणाले असते. दोन्हीकडून चालणारे हे दोगले लोक आहेत. आणि म्हणून पोलिसांनी त्यावेळेस डिफेन्सिव्ह ॲक्शन घेतला. आणि मी सांगतो, या राज्यात मुली बाळींकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या नराधमांना आम्ही सोडणार नाही, कदापि सोडणार नाही. आज काही लोक येतात, आम्ही हा विकास करू, एवढे पैसे देऊ, तेवढे पैसे देऊ. अरे 2.5 वर्ष तुमचे हात कोणी बांधले? आता म्हणतात ज्या 11 योजना आम्ही केल्या लाडक्या बहिणी सकट त्याची चौकशी लावू, त्यामध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांना आम्ही जेलमध्ये टाकू. अरे कोणाला धमकी देताय? अरे आम्ही संघर्षातून पुढे आलोय, आंदोलन करून जेल भोगून पुढे आलोय. या माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांच्या योजनेसाठी या एकनाथ शिंदेला जेलमध्ये जावं लागलं तर एकदा नाही 100 वेळा जायला तयार आहे. मला धमकावत आहे. असल्या धमक्यांना आम्ही घाबरत नाही. दाखवून दिलं आम्ही 2 वर्षापूर्वी. आणि म्हणून अशा लोकांना तुम्ही जाब विचारण्याची आवश्यकता आहे. जे तुमच्या योजना बंद पाडण्याचा निश्चय करून आलेत. काँग्रेसचे वरिष्ठ नेते म्हणाले आता आमचं सरकार आलं तर आम्ही हे सगळं रेवड्या वाटायचं बंद करणार. म्हणजे तुम्हाला जे पैसे देतोय म्हणाल्या रेवड्या. अरे तुम्ही तर कधी दिलं नाही. कर्नाटकमध्ये म्हणाले देतो, निवडून आले, नंतर मला पैसे नाही, केंद्राकडे पैसे मागू लागले. हिमाचल मधल्या योजना बंद केल्या, राजस्थान मधल्या योजना बंद केल्या. पण आमचं सरकार एकही योजना बंद करणार नाही. हा शब्द तुम्हाला मी द्यायला आलोय आणि आम्ही दिलेला शब्द पाळतोय. तुम्हाला कळलंय आमची नियत साफ आहे. आम्ही खात्यामध्ये ॲडव्हान्स मध्ये पैसे टाकले. आम्ही ॲडव्हान्स घेणारे नाही, ॲडव्हान्स देणारे लोक आहोत. आणि म्हणून तुम्ही काळजीपूर्वक मतदान करायचं आहे. येणाऱ्या 20 तारखेला आता काही लोक येतात म्हणाले अमक्याला मंत्री बनवतो, तमक्याला मंत्री बनवतो. कुठल्या खात्याचं बनवणार?
कुठल्या सरकारचं? इथल्या का पाकिस्तानमधल्या? अरे मुंगेरी लाल के हसीन सपने बघा, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ तुम्हाला थारा लागून देणार नाहीत. आता तुमचा खोटारडेपणा त्यांना कळलेला आहे. त्यामुळे आता एकच महायुती सरकार आल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की महेश शिंदे, तुम्ही जे काय हे काम अतुलनीय आहे, याला जोड नाही. माझा सगळ्यात आवडता आमदार हा महेश शिंदे आहे. आणि म्हणून त्याला पाण्याच्या योजनांसाठी कृष्णा खोरेचं पद दिलं उपाध्यक्ष. पण याच्यावर आम्ही थांबणार नाही. तुमच्या मनातली इच्छा जी आहे, पण तुम्ही रेकॉर्ड ब्रेक मताधिक्याने महेशला निवडून आणणं ही तुमची जिम्मेदारी आहे. पुढची जबाबदारी आहे एकनाथ शिंदेची आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये आज मी आपल्याला एवढंच सांगतो, ही निवडणूक जी आहे ही राज्याच्या विकासाची आहे, कुण्या एकट्या माणसाची नाही. ही निवडणूक स्थानिक प्रश्नांवर आम्ही घेतोय. या महाराष्ट्राच्या उत्कर्षासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी. जोपर्यंत काही लोक फेक नरेटिव्हचा उल्लेख केला, फेक नरेटिव्ह केले, संविधान बदलणार, घटना बदलणार. अरे बाबासाहेबांनी घटना लिहिली आहे. आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा, बाबा साहेब का संविधान बना रहेगा. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. यामध्ये तुम्हाला विश्वास देतो की हे सरकार, हे महायुती सरकार पूर्ण बहुमताने या ठिकाणी येईल असा मला विश्वास आहे. कारण लाडक्या बहिणीप्रमाणे हे आपलं सरकार लाडकं सरकार झालंय. आणि म्हणून लाडक्या सरकारच्या मागे तुम्ही उभे राहा. आणि महेश शिंदे आणि इतर जिथं आपले उमेदवार जिथं आहेत तिथं धनुष्यबाण आहे. मगाची उदयनराजेंनी सांगितलं, ताणायचं नाही. आणि आपली निशाणी धनुष्यबाण आहे. आणि म्हणून जिथं धनुष्यबाण या ठिकाणी आहे, बाजूला कमळ असेल, आणखी घड्याळ असेल, या ठिकाणी महायुतीच्याच उमेदवारांना आपण विजयी करा, एवढीच विनंती आपल्याला मी करतो. पुन्हा एकदा आपल्या लाडक्या आमदाराला मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून त्याचं अभिनंदन करतो. त्याच्या मागे उदयनराजे पण आहेत. त्यामुळे आता चिंता आम्हाला इकडची कमी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब, आपण आमच्या मनातलं ओळखलं. आपण ज्या पद्धतीनं कोविडमध्ये काम करत असताना 2 वेळा कोविड पॉझिटिव्ह झाला, त्याच पद्धतीनं या ठिकाणी महेशदादा आणि त्यांचे अख्खं कुटुंब काम करत असताना देखील मुख्यमंत्री शिंदे म्हणाले आहेत. Welcome to this lecture on life cycle assessment of cement and concrete.
My name is Ravindra Gettu. I am a professor of civil engineering at IIT Madras. There is a lot of discussion, there is a lot of work going on, there is a lot of emphasis on sustainability, green materials, green technologies and so on. Now, the beginning or the first thing that we have to do when we talk about sustainability, pick up a case study and we will compare different materials and see how the process that we discuss in this lecture can be applied. Now, before we go on to looking at life cycle assessment, let us look quickly at why it is necessary to assess sustainability and why do we have to give so much importance. Now, whenever we talk about sustainability, the first thing that comes to anyone's mind is the environmental impact. And what I have done is to look at the positive and the negative impact, because something can also be good or bad and we need not always focus on what is bad for the environment. So, if we look at the positive impact of concrete on environment, we know that concrete has the lowest embodied energy among all construction materials. So, if we go to this table that I borrowed from Karen Scrivener, it shows the embodied energy and the carbon dioxide emissions for 1 kilogram of different materials. So, you have concrete right at the top, then you have bricks, road and pavement materials, glass, wood and steel. And we find that if you compare a unit weight of these different materials, all of these being construction materials, we find that concrete has the least embodied energy. What is embodied energy? Embodied energy is the energy required to fabricate, to make, to manufacture 1 kilogram of that material. And the CO2 emissions are what is given out as greenhouse gases during the production of that material. And we find that concrete does very well in terms of these two aspects of environmental impact. Obviously, the comparison of unit mass is not always right. To make a structure, you will not use the same mass of different materials to make a equivalent structure. So, you have to keep that in mind, that we have to, when we are talking about a structure, think about how much material is actually involved and then multiply by these unit factors to get the embodied energy in the CO2 emission. So, having said that, we also know that for making concrete we need raw materials, we will need a lot of material to make the cement and aggregates to make the concrete. These are generally available, we are not going to run out of these type of materials. So, that means that for a long time to come we are going to use concrete, and concrete will continue to be the material which will have the lowest impact on the environment in terms of a unit volume or mass of the material. This means that we cannot forget about the sustainability aspects of concrete. Any improvement is not too small for us to do. So, we have to look at how to continuously make improvements to decrease the impact on sustainability. So, having talked about the positive impact of concrete, we also have to look at the negative impact. We use a lot of cement in the world, we use 3 billion tons per year, and this looks like it is always going to keep increasing. If we look at the numbers for India alone, it is projected that in 2050 we will be producing or we will be needing anything from 800 million tons to about 1300 million tons of cement. So, this means that we require a lot of raw material. During the process of the manufacturing of cement, we are emitting a lot of CO2. 5% of the CO2 emissions in the world is attributed to cement manufacturing. That means that 1/20th part of all the CO2 emissions given off in the world are coming from cement manufacturing. Other than cement, for concrete we need aggregates, for reinforced concrete we need a lot of steel, and the numbers are mind boggling. 10 to 30 billion tons is the estimate per year of concrete usage, 17 billion tons of reinforced concrete per year. So, this means that if we can save on material, if we can use less material more efficiently, and if we make the material last longer in the structure, we will be reducing the negative impact of concrete tremendously. Having looked at the environmental impact, what next
for sustainability. The economic impact. We cannot have something that is green, very environmentally friendly, but very expensive to use, especially in civil engineering. Cost is very, very important. So, there is the economic impact to be taken into account. Again, let us look at what is positive. What does concrete bring that is a positive impact to the economy? Construction produces livelihood to a large percentage of the population. In India, other than agriculture, most people are involved in construction, lot of migrant labor and lot of unskilled labor. So, the construction is a field, especially with concrete, where not much skill is required. Therefore, lot of people find jobs in the construction sector, at least in our country. It also looks like the construction spending is continuing to increase. It is estimated to increase by 3 to 4%. So, it is not that we are going to run out of construction jobs or not have this feeding into the economy. There is also a negative impact, and if we think what are the things that could affect the economy negatively arising from concrete, one thing that pops up is poor construction. Concrete is not a standard like other construction materials are. So, therefore, concrete could be of bad quality, construction could be of bad quality. This could lead to high costs for repair and maintenance, for rehabilitation, for setting things right. So, this means that there could be expenditure that is not contemplated and a recurring expenditure if construction is not done well. And whenever we have a project where we are cutting down on costs, normally we find that the quality of concrete is sacrificed. So, this means that these type of structures will not last as long as they should or will need a lot of maintenance. So, there is a negative impact of concrete as well. So, we have talked about the two pillars of sustainability, environmental impact and economic impact. Then there is a third pillar which is very, very important, that is the social impact. If we have something green, pro environment, eco friendly and economic enough, we also have to understand that it has to be socially acceptable. Only then we can think that a material or a technology or a process is sustainable. So, the social impact, and what are the positive things that can come from concrete? When we have infrastructure, when we have a house, when we have a home, a building, something that is made out of concrete is a long term investment. It is within the reach of most and it can last a lifetime if not more. So, this is the positive impact. It gives security to the user. It makes us feel that we have something that is permanent in a certain way. However, there can be negative impacts also. We are constructing a lot, cities are becoming concrete jungles as they say. So, this means that when we have to change our cities, when we have to demolish, we are going to have a lot of trouble. We are going to bring down all these buildings, and what are we going to do with the waste that we are going to generate when we have demolition. Another aspect which also could be treated as a negative impact on the society and its way of doing things is that the quality of concrete is not always assured. Other construction products, many other products have a certain standard, they are made in a factory, it can be verified that they are made in a certain way. Concrete, as we all know, can be made anywhere, it can be made at the site, in the plant, transported and so on. So, the user who has not tested the concrete is not really ensured of the quality. So, there is always a benefit of doubt that we have to give to the user. There is also always this unknown or the feeling that something could have gotten wrong. However, we have to think about all these aspects when we look at sustainability. Only when we look at the economic impact, the social impact and very importantly the environmental impact, we can say that the technology is successful in terms of sustainability. Okay. So, this tells us that it is important to look at sustainability, it is important to understand what is the role of concrete in sustainable construction, and very importantly this means that we have to come up with quantifiers, estimates of the different
parameters that could tell us if the concrete is more sustainable or not. Very importantly, we have to focus on the environmental impact. Just by decreasing the amount of CO2 or just by decreasing the cost of a certain material, making something look good is not going to make something sustainable. We have to come up with numbers, properly founded methodologies to show us if something is sustainable. So, the first thing that we will have to look at or bring in to our assessment is what is called life cycle assessment. It is a proven technology, LCA for short. It is a technique or a methodology for assessing the environmental aspects and possible impacts that are coming out or related to any product or process. So, this is a methodology that can be applied to anything we make or any process that we use for manufacturing, and it takes into account all the different aspects that could harm or benefit the environment and come up with some sort of metrics, parameters by which we can judge whether a material is